प्रतिक्रिया काय निकालानंतर? सगळ्यात उत्साही आणि पंदूरग्रामचे जे देव सातेरी ग्रामदेवत जे ह्यांनी पॅनल उभं केलेलं होतं ते पूर्णतः बहुमताने निवडून आलेलं आहे. सगळेच्या सगळे निवडून आले, सर्व निवडून आलेले आहेत. त्यामध्ये तुमचा पत्रकार बंधूंचा सुद्धा सहभाग आहे, त्यात श्रीदेवी सातेरीचा आहे आणि तमाम बंधू ग्रामपंचायत रहिवासी आहेत. त्यांचा मी पूर्णतः हात जोडून सगळ्यांचे आभार मानतो. आणि त्यांनी दिलेला जो कौल आहे, जनमानसांनी दिलेला कौल, त्यांनी ठेवला माझ्यावर विश्वास, माझ्या पॅनलवर ठेवला विश्वास, असाच पुढे पुढे घेऊन जाऊन पंदूर गावचा आम्ही विकास करू एवढंच मी सांगतो. सरपंच पदाचे किती मताने उमेदवार विजय? सरपंच पदाचा माझा उमेदवार 379 मताधिक्य अंदाजे किती? मी 137 मतांनी निवडून आलेलो आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.